म्हणजे मूर्तिकार हो गावी तो मूर्तीचा कारखाना आहे. पण ओटी वगैरे भरून झाली. आता दर्शन घेऊया देवाचं. तर नमस्कार गावातल्यानो, मी संजोग, आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा. तर आज आपण पेंढराक जातलो. पेंडूर गाव असा आपल्याकडे मालवण तालुक्यात, कट्ट्याच्या आतमध्ये असा. आणि त्या बाजून जर तुम्ही इलास कुडाळ साईडीन तर कुडाळातनं पण पेंडूर रस्तो हा. तर थंयनं पेंडूर गाव आपल्याक मिळता. तर थंय सर सातेरी मंदिरात आणि वेतोबा मंदिरात मांड भरवलो जाता. त्रैवार्षिक मांड असता आणि हो मांड 3 वर्षातनं एकदा असता. तर ह्या वर्षी आपण जातलो, ह्या वर्षी भरलो हा. आज संकष्टी आणि माका वाटतं मांड 15 दिवस असता आणि आता शेवटचे 2-3 दिवसच उरले. म्हणजे ह्या दिवसातच तुमका मांड किती भरलो काय भरलो आता तुमका समजता. तर पण व्हिडिओ तुमका पुढे दाखवतोय मी, येतला लक्षात तुमच्या. तर आज आपण थंय जाऊया, किती मोठो मांड भरता आणि काय असता कसं काय असतं तर बघूया. कारण मी पण आता म्हणजे मागे एकदा मांड भरलेलो ना, म्हणजे 3 वर्षापूर्वी, तेव्हा मी पण जाऊक नव्हतंय मांडाक. आणि आता जवळजवळ मी 6 वर्षांनी जातोय. म्हणजे मधलो एक मांड माका चुकलो, तेव्हा आधी जायचो तेव्हा खूप लहान असायचो आम्ही. आणि आता बघूया आता कसा मांड भरलो आणि काय असा तिकडे. तर आता सगळी डिटेल माहिती घेतलंयच मी आणि तुमका पण देतलंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडलो तर नक्की एक लाईक करा व्हिडिओ शेवट बघून झाल्यावर. आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असलास तर चॅनेल सबस्क्राईब करा. आणि जुने असलास आणि अजून चॅनेल सबस्क्राईब करूक नाही तरी पण चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. कारण मी जेव्हा पण पुढे कधी व्हिडिओ टाकीन ना, त्याचा नोटिफिकेशन तुमका सगळ्यात पहिला मिळतला. म्हणजे तुम्ही पुढचे काहीचे व्हिडिओ ना माझे चुकवचाच नाही कधीच. तर आणि याक सांगा कमेंट करून ना तुम्ही खैन बघतास यो व्हिडिओ ता पण सांगा. कारण माकाय समजतला की तुम्ही व्हिडिओ खैन बघतास ते, ह्या पण सांगा एक. आता चला तर व्हिडिओ पूर्ण सुरू करूया. तर हे आता मालवण तालुक्यातल्या कट्ट्यावर आपण पोचलेले असो आणि हैनच आपल्या पुढनं लेफ्ट बाजूक वळाचा असा. आणि पुढे आपण म्हणजे सरळ चलत राहला ना तर ह्यो मालवणाक रस्तो जाता सरळ. आणि इकडून आपल्याक आता दाखवतोय मी, हो बघा, ह्यो आपल्याक लेफ्ट घेऊचो असा पुढचो. आणि सरळ पुढे रावली कट्टा बाजारपेठ आणि पुढे मालवण वगैरे असा. तर ह्यो आपण वळलो ना रस्तो तो कट्टा पेंडूर रस्तो हा. आणि समोरनं सरळ सरळ जर तुम्ही पुढे गेलात ना तर कुडाळ वगैरे लागता. तर ह्या आता मंदिर असा ना तर कट्टा पेंडूर रस्त्यावरच असा लगत सातेरीचा मंदिर. तर हय आता मंदिर दिसता तुमका उजव्या दिसता सातेरीचा मंदिर असा. आणि सगळ्यात पहिला आपण दर्शनाक जातलो म्हणजे वेताळाच्या. तर ह्या मंदिरात आपल्याक नंतर यायचं असा. तर सगळ्यात पहिला आधी मंदिराचं दर्शन घेऊया म्हणजे वेताळाच्या. थैलो पहिलो मांड भरून घेऊया, ओटी बिटी भरूया थंय. आणि मग इकडे यायचं आपल्याक. हय पण ओटी बिटी भरूची, हय पण मांड भरूचा, दोन्ही ठिकाणी मांड असता. पण सगळ्यात पहिला आपल्याक जाऊचा वेताळाच्या मंदिरात. तर जाऊया चलत. ही सरळ खाली पायवाट असा. ह्यो व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड मध्ये दाखवतोय तुमका, नाही तर लय वेळ गेलो असतो. तर ही जी 200-300 मीटरची पायवाट असा ना, तर हय आता सगळी ना दुकानं घेतलेली आहेत. म्हणजे जत्रेक वगैरे दुकानं असतात ना सगळी, खाज्याची किंवा खेळण्यांची असतले किंवा हॉटेल असतले, वडापाव भजी वगैरे अशी दुकानं असतात ना जी ती ह्या रस्त्यावर असत. आता आधी ही दुकानं
वेताळ मंदिराच्या ना अवतीभवती असायची सगळी दुकानं मांडाच्या कार्यक्रमात. तर आता ही दुकानं ना इकडे रस्ते म्हणजे 200-300 मीटरचा यो रस्तो आहे ना, म्हणजे पायवाट असायची. 2 मंदिरांच्या मधला अंतर असा ना, त्या अंतरावर सगळी दुकानं घेतलेली असत. आणि तो परिसर मंदिराचा म्हणजे वेताळ मंदिराच्या अवतीभवतीचा जो परिसर असा ना, तो आता रिकामो ठेवलेलो आहे. कारण मांड पण व्यवस्थित भरता आता. हे आम्ही माका वाटता 11व्या की 12व्या दिवशी गेलो मांडाच्या, तरी पण गर्दी इतकी होती. आणि हीच गर्दी पहिल्या दिवसापासून 14-15 दिवसापर्यंत असता अशीच गर्दी. तर आता इतकी गर्दी तो तुमका दिसणार नाही आम्ही जाताना. तर नंतर दिंडी वगैरे मी दाखवतले ना पुढे, तेव्हा तुमका समजतली की किती गर्दी असता. आणि अशीच गर्दी रोज असता सकाळपासून रात्रीपर्यंत. हे आता आम्ही माका वाटतं 10-10:15च्या सुमारास गेलो. कारण आमच्या बाजूचं मंदिर आहे ना हनुमान मंदिर, थंय गणपतीची पण मूर्ती ठेवलेली आहे. आणि आज अंगारकी संकष्टी होती, त्याच्या निमित्तानं आज जेवण पण होतं. अंगारकी संकष्टीला जेवण नसता, दर संकष्टीक जेवण असता. आणि ह्याच्या अगोदरच्या संकष्टीचो मी व्हिडिओ केलेलो असा आमच्या मंदिरात कशा प्रकारे कार्यक्रम केलो जातो ह्यो संकष्टीचो जेवणा वगैरेचो भजन बिजन पण असता दर संकष्टीक. तर तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघूक नसला तर तो पण व्हिडिओ जाऊन नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि वरती आय बटनमध्ये पण तो व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय तुमका. तर तो व्हिडिओ अजून बघूक नसाच ना, तर तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ आधी बघा पूर्ण, तुमका तो पण व्हिडिओ नक्की आवडतलो. तर आता हा दिसता ना समोर त्या वेताळ मंदिर असा. तर आता जाऊया वेताळ मंदिरात. आणि इतकी अशा प्रकारे दुकानं असत सगळी, म्हणजे बऱ्यापैकी दुकानं होती. माझ्या मते 100-1 दुकानं होती सगळी टोटल मिळून बघितलात तर. अशा प्रकारे इलो आता मंदिरात. आता मंदिरात आज जाऊया आपण. हे मंदिराच्या गेटपाशी इलेले असो आता. तर चला तर आता ह्या मंदिरात जाऊया वेताळाच्या. मांड भरूया, ओटी भरूया आणि वेताळाचं पण दर्शन घेऊया. तर चला मंदिरात जाऊया आपण आज. चला देवळात जाऊया आता. आधी हय सभोवताली म्हणजे इकडे जी जागा दिसता ना थंय सगळीकडे दुकानं असायची. आता बाहेर वाटेवरच असतात दुकानं सगळी, कारण आता मोठो भरता मान. आणि अशी गर्दी 15 दिवस असता. कार्यक्रम काहीतरी सुरू होतो. येऊया आपण तेवढा एंटर झालो. तर इकडे आता आमची आई अशा प्रकारे आता ओटी भरता. असं मांडाची ओटी भरली जाता अशी. आणि जेवढे पण भाविक येतात ना सगळे ते पण अशाच प्रकारे ओटी भरतात सगळे. आणि ह्याचा महत्त्व काय माहिती, आता हे 14-15 दिवस कार्यक्रम हे चालू असता, पण मांड उठापर्यंत ह्याच्यातलं एक पण नारळ हलवते नाही किंवा काही पण साहित्य ठेवला. लोकांनी पेढे ठेवलेले आहेत, साडी ठेवलेले आहेत, त्याच्यातलं एका पण वस्तू हात लावलो जाणार नाही. आणि त्या सगळा 14-15 दिवस असाच ठेवला जाता. आणि नंतर मांड एकदा उठल्यावर ना नंतर हलवला जाता या सगळा. तोपर्यंत 14-15 दिवस या असंच असतं सगळे नारळ वगैरे. म्हणून यो इतको मोठो डिश झालेलो असा. आणि ह्याच्यावरनंच तुम्ही अंदाज लावा की मंदिरात किती लोक येऊन गेले आणि अजून 2 दिवस बाकी असतात, म्हणजे अजून किती येत ते बघा. कुंद
जागरी का दुपार पुरी वारा का पुरो का पुरो तुम्हार धाडेगार सातेरी रवनाथ गाव वाडा तिथला शिवावी वारा गाव खातून जो वारा तुझ्या गाडी ज्या जवान जवळ खळाची रत्न वारवाडी नांदो कडवलं पत्र भरलेल्या वाहनाचा स्वामी नोकरी करण्यासाठी मुलांचं या घडून काही किलो जाण्याकडे तिकडून एक तरी किती ह्या आता काकांनी गाराणा केल्याने आणि इकडे मांडाकडे गाराणा करतात. इव्हन आपण मंदिरात गेलो आतमध्ये वेताळात मंदिरात आता तिकडे पण दाखवते तुमका थंय पण गाराणा करतात. प्लस तुमका सातेरी मंदिरात गेलात तर तिकडे मांडाकडे पण गाराणा करतात. सातेरी मंदिरात आतमध्ये दर्शनाक गेलात सातेरी मंदिराच्या वाळडोळ्याकडे तर आपण तुमका दाखवतोय. ते का म्हाका वाटतं दुसरो पार्टच येतलो कारण व्हिडिओ ह्यो खूप मोठो होतो. तर तिकडे पण गाराणा केला जाता. म्हणजे 4 ठिकाणी गाराणा केला जातो. असे ओटी भरतात आणि असे पूर्ण इथपर्यंत नारळ इलेले बघा केवढं मोठं ढीक झालेलो आहोत. पुन्हा असे ओटे भरून येतात आणि हे साडे वगैरे पण असतात. तर ह्या एवढा 15 दिवसात जमा झालेले आहेत नारळ. म्हणजे इतकी लोक येऊन गेली आहेत मंदिरात तांदूळ वगैरे. आता समोर आपल्या देवाचं पण दर्शन घेऊया आपण. तर असं एवढं मांड असतो एवढं पूर्ण कॅमेऱ्यात पण कॅप्चर होणार नाही एवढं मोठं ढीक असं आहे नारळांचं. चला आता दर्शन घेऊया. तर आता हे वेताळ मंदिराच्या गाभाऱ्यात पोचलेले असत आणि देवाचं दर्शन आमकां खूप चांगला मिळाला आणि म्हाका व्हिडिओ काढूक पण खूप चांगलो मिळालो. तर आता दर्शन घ्यावा. सुधीराज कुंदप असले किंवा सुकुमाराचे दुसरीकडे असले किंवा ज्या जन्म कपल्याच्या नंतर रेड्डीकडे असत राहतो प्रभास बनायला पुन्हा तेवढे गेला मान्यता करून त्यांच्याच कुटुंबाकडे शिक्षण आज मिळून कुटुंबाकडे असत राहत असं त्या प्रवासाकडे त्या प्रवासाकडे कुटुंब पार करून कुटुंबाकडून घराची वापरा झाली असते तेव्हाच म्हटलं काही जरी पण करणं पडतो मानता जरी असले जरी काय असले
आता आपण वेताळ मंदिरात दर्शन घेतलेला झालेला असा. आता ह्याच्या पुढचं पार्ट म्हणजे दुसरं पार्ट असा. आणि दुसऱ्या पार्टमध्ये तुमका काय काय बघूक गावतला, सातेरी मंदिरातलो मांड बघूक गावतलो. सातेरी मंदिराचं दर्शन देतलंय मी. आणि प्लस इकडे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं रांगोळीचा कार्यक्रम एक ठेवलेले, रांगोळी इतके मस्त काढलेले ना, ते पण तुमका पुढच्या पार्टमध्ये बघूक मिळतले. आणि प्लस आपण मांड पण फिरतलो, त्याचो पण व्हिडिओ पुढच्या पार्टमध्ये असा, दुसऱ्या पार्टमध्ये. तर दुसरं पार्ट बघू अजिबात विसरा नका. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपापली.